स्वप्न म्हणजे काय असतं, की स्वप्न ते असतं, की ज्यावेळेस तुमच्या आतून आवाज तुम्हाला सांगतो, की तुझ्यासाठी तू योग्य आहे, तू ते कर. स्वप्न असं नसतं, की इतर लोक तुम्हाला सांगतील, की तू ते कर, तुझ्यासाठी ते योग्य आहे. की स्वप्न म्हणजे काय असतं, की तुम्ही शांतपणे ऐकलेला तुमच्या आतला आवाज म्हणजे तुमच्या अंतर्मनाचा आवाज आणि तो तुम्हाला रोज सांगत असतो, की काय करायचं, काय नाही. त्यामुळे स्वप्न बघायचं असलं तर तुमचे डोळे तुम्ही बंद ठेवले पाहिजेत आणि तुम्ही आतला आवाज ऐकला पाहिजे, की बाबा माझ्यासाठी काय योग्य आहे. कारण की योग्य क्षणी ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आतला आवाज ऐकता आणि त्यावेळेस तुम्हाला तो योग्य वाटतो त्यावेळेस तो तुमचा आवाज तो तिथं धरला पाहिजे म्हणजे दाबला पाहिजे आणि त्यावर तुम्ही काम केलं पाहिजे आणि कंटिन्यू तो एकच आवाज तुमच्या मनात घुमला पाहिजे की तुझ्यासाठी तू योग्य आहे, तू करतोय. कारण की स्वप्न असं काय असं असं नसतं की स्वप्न बघितलं म्हणून बघायचं. स्वप्न म्हणजे तुमच्या आतून येतं आणि तुम्हाला ते काम करायला काय ना काय भाग पडतं. त्यामुळं स्वप्न बघा, कारण की स्वप्न बघितलं तर स्वप्न पूर्ण होतं, नाही तर स्वप्न न बघता कुठलेच काम होत नाही. जसं असतं की नियोजन केलं तरच एखादी गोष्ट होते.